चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आता लाईव्ह आलो आहे ते लॉकडाऊन क्रिकेट क्लब साखरपा पाटळेवाडी व बौद्धवाडी आयोजित भव्य अशा ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा आता पहिला दिवस सुरुवात होते स्पर्धेला. थोड्याच वेळात उद्घाटनाचा सामना तुम्हाला पाहायला मिळेल, उद्घाटन देखील पाहायला मिळेल. आपण आता ग्राउंडवर आहोत. लॉकडाऊन क्रिकेट क्लब साखरपा पाटळेवाडी व बौद्धवाडी आयोजित भव्य अशा ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा. आपण पाहू शकता पूर्ण पिच, हे ग्राउंड आहे. आणि थोड्याच वेळात उद्घाटनाचा सामना आणि उद्घाटन देखील आपल्याला पाहायला मिळेल. हे आपलं स्टेज. सर्व लाईव्ह प्रेक्षकांचं आम्ही लॉकडाऊन क्रिकेट क्लब साखरपा पाटळेवाडी व बौद्धवाडी आम्ही स्वागत करतोय. ब्राईटनेस वाढव तुझा प्लीज. लिंक आपण थोड्याच वेळात इथे उद्घाटन जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम चालू होईल आणि त्यानंतर बाकीच्या मॅचेस चालू होतील. आपला पिच आहे. हे तन्मय ये इथे.